Hello student, subject General Science, Standard 7th. In our previous video lecture, we studied our chapter number 6, that is measurement of physical quantities. Today we are going to see the next part of our this chapter. In a previous lecture, we studied about MKS CGS system, some standardized measurement. Now move ahead and see. Work out the area of your classroom. Which quantities are taken into account to calculate the area. आपल्या वर्गाचं क्षेत्रफळ काढण्याकरता कोणकोणत्या बाबींचा कोणकोणत्या प्रमाणांचा विचार केला जातो. बघा, विद्यार्थ्यांच्या संख्येनुसारच अर्थातच एरिया इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ. क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथे वापरलं जातं. लेंथ म्हणजे लांबी, ब्रेथ म्हणजे रुंदी. अशा पद्धतीने क्षेत्रफळ काढलं जातं. इट मीन्स वी कॅन से दॅट 3 मीटर अँड 2 मीटर इट मीन्स 6m स्क्वेअर म्हणजे 6 स्क्वेअर मीटर हे क्षेत्रफळ झालं. यालाच फंडामेंटल क्वांटिटीज असे म्हणतात. देर आर मेनी क्वांटिटीज, व्हेरी फ्यू आर सिलेक्टेड आर फंडामेंटल क्वांटिटी अँड देअर युनिट्स आर स्टँडर्ड युनिट. फंडामेंटल क्वांटिटीज म्हणजे पायाभूत राशी. ज्या राशींचं प्रमाण ठरवता येतं त्या राशींना बाळांनो पायाभूत राशी असं म्हणतात. आणि पायाभूत राशींच्या प्रमाणास पायाभूत प्रमाण असं म्हणतात, म्हणजे स्टँडर्ड युनिट ऑफ फंडामेंटल क्वांटिटीज. मग ते एरिया असेल, स्पीड असेल, डिस्टन्स असेल, अशा काही क्वांटिटीज आहेत की ज्यांचं प्रमाण व्यवस्थितपणे सांगता येतं. फंडामेंटल क्वांटिटीज अँड देअर युनिट्स आर कॉल्ड स्टँडर्ड युनिट्स. Of course, standard fundamental units must be available to all and it not be variable. कोणत्याही ठिकाणावरती हे वेरी नाही झालं पाहिजे. पुढे आहे इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट, दॅट इज SI. An international system of unit is based on 7 fundamental unit. 7 वेगवेगळ्या या पायाभूत राशींनी एककांची आंतरराष्ट्रीय पद्धत तयार झालेली आहे. त्याला सिस्टम इंटरनॅशनल म्हणजे SI युनिट म्हणतात. करंटली वी यूज ऑल ओव्हर द वर्ल्ड दॅट इज अ मॅट्रिक सिस्टीम. यामध्ये वेगवेगळ्या 7 एकूणच राशींचा समावेश असतो. यालाच मॅट्रिक सिस्टीम म्हणतात. बघा, नेम द सिम्बॉल ऑफ युनिट ऑफ द फंडामेंटल क्वांटिटीज लेंथ, टाइम, मास इन द सिस्टीम अँड गिवन द फॉलोविंग टेबल. यामध्ये क्वांटिटी दिलेली आहे, नेम ऑफ द युनिट अँड सिम्बॉल ऑफ द युनिट. लेंथ मेजर केलं जातं एककामध्ये, ते मीटरच्या, आणि त्याचा सिम्बॉल आहे स्मॉल m. मास किलोग्रॅममध्ये स्मॉल k आणि g हे सिम्बॉलने डिनोट करतात. तर टाईम सेकंडमध्ये कॅल्क्युलेट करतात, तर त्याचे युनिट आहे, एकक आहे, आणि त्याचा सिम्बॉल आहे स्मॉल लेटर s. All these quantities, that is quantity of length, time and mass, should be in small letter symbolic form. Let's move ahead and see some standards of the fundamental quantities. As the standard of a mass, a solid cylinder made up of a platinum, that is alloy, kept in the International Bureau of Weights and Measure at Paris. As per the international agreement, this mass is called 1 kilogram. बघा, पॅरिस येथील आंतरराष्ट्रीय वजनमाप संस्थेमध्ये प्लॅटिनम, इंडटियम या संमिश्र अशा एका भरीव दंडगोल वस्तुमानाचं प्रमाण म्हणून ठेवलं आहे. आणि या संमिश्र असणाऱ्या पट्टीवरती त्या 2 याचं अंतर म्हणून किलोमीटर, मीटर, किलोग्रॅम अशा प्रमाणांचं एक स्टँडर्ड युनिट म्हणून जगभरात प्रमाणित करण्यात आलेलं आहे.
Two fine lines are engraved on a one platinum endurance bar kept in the International Bureau of Weights and Measure at Paris. The distance between these two lines is accepted as the standard meter. Accurate copies of these prototypes are made by distributed to standardizing the laboratories institute all over the world. बघा, वस्तुमान रूपाच्या अधिरूपाचे वस्तुमान म्हणून किलोग्रॅम असं आंतरराष्ट्रीय करारानुसार ठरवलं आहे. तसंच दोन सूक्ष्म रेषांनी कोरलेल्या या धातूच्या दोन रेषांमधील अंतर 1 मीटर म्हणून जगभरामध्ये प्रमाणित ठेवलं गेलेलं आहे. आता त्याच पद्धतीने द टाइम इज रिक्वायर्ड फॉर वन रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ इज मेजर्ड बाय मीन्स ऑफ ॲक्युरेट डिव्हाइस. कालगणना करताना पृथ्वीच्या एका परिवलनास जो सरासरी वेळ लागतो तो अचूक मोजून त्याचं प्रमाण निश्चित करण्यात आलेलं आहे. दिस टाइम इज टेकन ॲज अ 24 hours. इट मीन्स 1 hour इज इक्वल टू 60 minutes अँड 1 minute इज इक्वल टू 60 seconds. 24 तास म्हणजे एक दिवस प्रमाणित केला गेला आहे. मग एका तासाची 60 मिनिटे आणि एका मिनिटाचा 60 सेकंद. लेट्स फाइंड आउट व्हॉट इज अन ॲटॉमिक क्लॉक, वेअर इट इज केप्ट. हे ॲटॉमिक क्लॉक आहे तरी काय? बघा, ॲटॉमिक क्लॉक इज अ डिव्हाइस दॅट वर्क्स विथ utmost accuracy at the work. It is depend on the vibration of the atoms and the molecules. This functioning is due to the molecule system of calcium and or ammonia. The atomic clock is kept in a National Physical Laboratory in New Delhi. न्यू दिल्ली या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲटॉमिक क्लॉक या ठिकाणी लॅबोरेटरीमध्ये प्रयोगशाळेमध्ये मॉलिक्युल्स आणि ॲटम्स यांच्या व्हायब्रेशनवरती कालगणना निश्चित करण्याचं ॲटॉमिक क्लॉक ठेवलं गेलेलं आहे. पुढे बघा, हाऊ इज द वेलॉसिटी ऑफ अ लाईट यूज फॉर डिटरमाइन द स्टँडर्ड मीटर. प्रकाश किरणाची गती ही कोणत्या स्टँडर्ड मीटरने काउंट केली जाते बघा. द लाईट ऑफ रेज पासेस थ्रू अ वॅक्यूम ॲट द वेलॉसिटी ऑफ 1:299792458 seconds. Is the distance is called 1 meter. In other words, we can say that light rays traverse 299729458 meters in 1 second. प्रकाशाचा वेग हा एवढ्या पटीने अगदी तेजस्वी रीतीने प्रखर रीतीने असते. प्रकाशाची गती एवढी तेज असते बाळांनो. टू स्टँडर्डाइज द मीटर्स इन दिस वे द वेलॉसिटी ऑफ लाईट इज यूज. एका व्हॅक्यूम म्हणजे निर्वात असणाऱ्या नदीमधून जेव्हा प्रकाश किरण पास केले जातात तेव्हा प्रकाशाची अचूक अशी गती आपल्याला दिसून येते आणि अशा पद्धतीने प्रकाशाचा वेग हा गणला जातो, त्याची गती मोजली जाते. नेक्स्ट इज देअर अबाउट द ग्रेट सायंटिस्ट. When man failed to need to measure the things, he started by using the parts of his own body for this purpose. In Egypt, in ancient times, the distance from a man's elbow to the tip is the middle finger was called a cubit. प्राचीन काळामध्ये मानवाने मोजमाप करण्यासाठी अशा प्रकारे पहिल्यांदा स्वतःच्या शरीराच्या अवयवांचा भागांचा वापर करायला सुरुवात केली. आता प्रथम इजिप्तमध्ये क्युबिट हे माप वापरत असत. आता क्युबिट म्हणजेच काय? आपल्या मधल्या बोटापासून ते आपल्या कोपऱ्यापर्यंतचं अशा प्रकारे अंतर, ते 1 क्युबिट असं मोजलं जायचं. आफ्टर दॅट द मेजर वुड बी डिफर from person to person. Therefore, cubit
of the king was considered the standard. In olden times, we weighed the gold in a unit is called gunj. An hourglass is used to measuring the time. How it should be measured? We all know that भारतात पूर्वी गुंज या मापाने सोनं तोलत असत. अर्थात गुंज म्हणजे एखाद्या झाडाची बी होती बाळांनो, आणि वाळूचा वापर हा घड्याळ मोजण्याकरता केला जायचा. Next, see, identify the wrong methods of measuring shown in the picture and explain how they are wrong. In the first picture, the measurement is taken by the hand. This method is inaccurate and wrong. कारण प्रत्येकाचाच हात समान आकारमानाचा नसतो. मग हाताच्या ऐवजी आपण काय वापरतो? स्केल. In the second picture, it is made up of one liquid is poured from one glass and another glass. This is no accuracy of measurement of this process. कोणत्याही द्रव पदार्थाची ही प्रोसेस नाही आहे मेजरमेंट करायची. Next, in the third picture shown in the double pan balance is used which does not have a center indicator. मध्ये कोणत्याही प्रकारचा त्या तराजूला काटा ॲक्युरेट नसल्यामुळे त्याचं मेजरमेंट अगदी तंतोतंत आणि प्रमाणबद्ध असेलच असं आहे का रे? नाही. Then what is the importance for accurate measurement? मग या ॲक्युरेट मेजरमेंटची गरज तरी कशासाठी आहे रे? बघा, हाऊ the accurate measurement must be depend upon its purpose. कोणत्या कारणाकरता आपण मोजमाप करत आहोत ते महत्त्वाचं आहे. Accordingly, an appropriate device has been used to measurement of a substances that are precious, of a great importance, and was very in small quantity, is done meticulously and accurately. Due to advertisement in the technology, devices that are measured in very small magnitude of quantities. बघा, सोने, चांदी, मौल्यवान धातू, हिरे यांची मेजरमेंट करण्याकरता ॲक्युरेसी फार महत्त्वाची असते. अगदी आपण भाज्या किंवा इतर काही पदार्थ आणतो त्या मापाने त्यात तोलून चालतं का रे? नाही. बघा, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अगदी आलेली आहे. तुम्हाला माहीत असेल, वाहनांमध्ये, संगणकीय युगामध्ये, आपल्या गतीमध्ये आणि प्रत्येक डिव्हाइसमध्ये तितकीच ॲक्युरसी, तितका स्पीड कॅल्क्युलेट करणं हे गरजेचं आहे. आता कोणकोणत्या ह्याच्यामध्ये ते महत्त्वाचं आहे? बघा, डिस्टन्स, मास, टाईम, टेम्परेचर या सगळ्या प्रमाणांचं, एककांचं मापन करण्याकरता, मग ते खेळामध्ये असेल, सोन्यामध्ये असेल, व्यक्तीच्या तापमानाचं करता असेल, या सगळ्यांकरता अगदी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. पूर्वीच्या काळी वापरण्यात जाणारी तापमापी ही आता अगदी डिजिटल तापमापी झालेली आहे. खेळांमध्ये तर अक्षरशः तुम्ही बघत असाल की कोणत्याही खेळाची ॲक्युरेसी असेल, बॉलचा स्पीड असेल, धावण्याची गती असेल, या सगळ्याचं मेजर केलं जातं. आता मेजर कॉज ऑफ एरर इन मेजरमेंट, आणि ह्याच मापनामध्ये काही अचूक मापन हे कशासाठी असलं पाहिजे? बघा, मेजर कॉज ऑफ एरर इन मेजरमेंट, not using appropriate device and not using the device properly. मग आता make a list of possible errors then those. मग यांच्यापासून काय पॉसिबल एरर होऊ शकतात? बघा, do you really get the liters of petrol as on the petrol pump indicates? To ensure this, it is necessary to check out against a standard measured from time to time. This is called the standardization. जेवढ्या मूल्यांकनाचं, जेवढ्या किमतीचं आपल्याला पेट्रोल हवं आहे, त्या किमतीमध्ये तेवढ्याच लिटरचं, तेवढ्याच प्रमाणात असणारं पेट्रोल आपल्याला प्राप्त होतं आहे की नाही,
कुठे ग्राहकांची फसवणूक तर होत नाही आहे ना. याकरता स्टँडर्डायझेशन म्हणजे प्रमाणीकरण केलेल्या असणाऱ्या साधनांचा वापर करणं आवश्यक आहे. इट इज नेसेसरी टू स्टँडर्डाइज द वेट्स अँड मेजर दॅट यूज इन द मार्केट. आपण अशी वजनी मापं बऱ्याच ठिकाणी बघतो. ठीक आहे. While buying these things like a grocery shop, the vegetable market, remember to look out for the following and tell your guardians also to do that. आपण स्वतः आणि आपल्या पालकांना, आपल्या सोबत असणाऱ्या व्यक्तींना याची चाचणी किंवा पडताळणी करण्याकरता सांगणं गरजेचं आहे. Does the balance carry the stamp of a standardization by the Department of the Weights and Measures? अशा प्रकारचे वजनी काटे आपण बऱ्याच वेळा दुकानांमध्ये, मार्केटमध्ये बघतो. त्यावरती प्रमाणबद्ध शिक्के हे आहेत की नाही याची जरा चाचपणी करायची आहे. In this balance table, is the pointer of the balance upright? वजन नसताना ते दोन्ही तराजूचे ताडगे हे समांतर आहेत का त्या मधल्या निडलला, पॉइंटरला? इज द वेट मेड ऑफ द मेटल? देन हाऊ इज बॅलन्स हेल्ड? जर ते धातूने बनलेलं आहे तर अर्थातच त्याचं वजन पेलण्याकरता त्या व्यक्तीचा हात सुद्धा स्थिर असणं गरजेचं आहे की नाही? फॉर मोर वेट द पॅन विच इज यूज फॉर व्हेजिटेबल आर केप्ट हॅज द अंडरसाइड द पॅन ऑफ अ बॅलन्स हॅज बी टेम्पर्ड विथ. बऱ्याच वेळा वजनाच्या एका बाजूला किंवा काही ठिकाणी असं काही ठेवलं जातं, दुसऱ्या वजनी वस्तू अशा तर ठेवल्या नाहीत ना. या सगळ्या बाबींची काळजी घेणं गरजेचं आहे. पुढे बघा. टू प्रिव्हेंट कन्झ्युमर्स बाय बीइंग चीटेड द वेट्स अँड मेजर्स सब डिव्हिजन फंक्शन्स ॲज अ पार्ट ऑफ अ फूड. The urban supply and the consumer protection division of the government. Officers of these subdivision visit to the different places at the time to time. ग्राहकांची फसवणूक होऊ नये आणि साधनांचे वेळोवेळी प्रमाणित करण्याची गरज ही असते. त्याकरता शासन विभागाचे बरेचसे व्यक्ती, अधिकारी, नागरी पुरवठा, अन्न तसंच ग्राहक संरक्षण विभागाचे वजनमाप उपविभाग अधिकारी हे सगळे भेट देऊन त्या प्रसंगी वजनाचं, प्रमाणाचं मापन करतात. इट इज ऑल्सो द फंक्शन ऑफ अ वेट अँड मेजर्स ऑफ अ सब डिव्हिजन टू ग्रँट द लायसन्स फॉर द प्रोडक्शन, सेल, रिपेअर ऑफ वेट्स अँड मेजर्स. त्याकरता योग्य असं वस्तू विक्री, उत्पादन तसंच त्याची दुरुस्ती याकरता वजन मापाचं त्याला परवानगी देणं सुद्धा गरजेचं आहे. माय फ्रेंड, द इंटरनेट. आता इंटरनेटवरून तुम्ही बऱ्याचशा माहिती कलेक्ट करू शकता. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज नंबर 44 वरती सुद्धा अशा काही लिंक दिलेल्या आहेत की ज्यामधून तुम्ही ही माहिती सर्च करायची आहे. द स्टँडर्ड ऑफ द 6 फंडामेंटल युनिट्स नेमली मीटर, किलोग्राम, सेकंड, केल्विन, एम्पर अँड कॅन्डिला आर केप्ट इन अ नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ॲट न्यू दिल्ली. पुढे बघा. ड्युरिंग द रेनी सीझन यू माइट हॅव बीन हर्ड or seen or read news reading how much water is collected in the dam, how much water is being released, and about present stock of the water in the dam. Do you know the following terms and these connections? बऱ्याच वेळा आपण वर्तमानपत्रामध्ये, टी व्हीमध्ये, आता तर मोबाईलवरती, नेटवरती अशा पद्धतीने पाण्याचं प्रमाण, पाण्याची पातळी, पावसाचं प्रमाण कसं आहे, किती आहे हे बघतो. त्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रमाणाची मापांचा वापर केला जातो. जसं बघा, 1 TMC पाणी म्हणजे 1 TMC मीन्स 1000 मिलियन क्युबिक फीट. म्हणजे 1 TMC पाणी याचा अर्थ 1 अब्ज घनफूट पाणी. आणि 1 क्युबिक फीट मीन्स 28.317 लिटर वॉटर.
याचाच अर्थ 1 TMC इज इक्वल टू सुमारे 28.317 अब्ज लिटर पाणी. याचा अर्थ 1 TMC वॉटर, 1 TMC वॉटर. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने तुम्ही ऐकत असाल, वाचत असाल, तेव्हा या सगळ्या संकल्पना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तेवढा पाण्याचा साठा, निचरा या पद्धतीने आपल्याला ती माहिती मिळत असते. आता इंटरनेट तर आपला फ्रेंड आहेच, पण अजून एक आपला फ्रेंड आपल्याला सांगितलेला आहे सायन्समध्ये, दॅट इज माय फ्रेंड्स न्यूजपेपर. आता न्यूजपेपर कशा पद्धतीने आपल्याला फ्रेंड आहे तो आपला बघा. What is the capacity of the various dams in Maharashtra? Collect the information about the discharge of water from the various dams during the month of August, September and the October and of the consequences of the discharges. कोणत्या पद्धतीने आणि कशा प्रमाणात, किती प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील विविध ठिकाणी धरणांमधून पाण्याचा साठा झालेला आहे, निचरा झालेला आहे, हे आपल्याला वर्तमानपत्रातील ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यांच्या असणाऱ्या सरासरी प्रमाणावरून समजू शकतं. अर्थात त्याची माहिती तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल तर तुम्हाला सहज मिळेल. सो हेअर इज द एंड ऑफ अवर चॅप्टर नंबर 6. थँक्यू.